नमस्कार मित्रांनो, जय गुरुदेव मधून स्वागत आहे। आज आपण चाललो आहोत भालोद येथे। भालोदला सुंदर दत्ताची मूर्ती आहे ती आपण बघणार आहोत। आता आपण तुम्ही बघितलं असेल मागे बघा, या गाडीने आपण आलो आहोत। भालोदला जाताना तुम्हाला दोन रस्ते आहे, तुम्ही बोटी मागे पण जाऊ शकता। इकडनं तिथे कोरल ही जागा आहे, त्या कोरलवरनं तुम्ही पलीकडे तिकडे जे मंदिर आहे भालोदचं तिथे जायचं आहे आपल्याला। बोटीने सुद्धा जाऊ शकतात, नाहीतर तुम्हाला पूर्णपणे असा वेढा घालून जायला लागतं बाय रोड। तिकडं 80 किलोमीटर तुम्हाला जास्त पडतं, त्याच्यापेक्षा आता आम्ही ठरवलं की आम्ही बोटीने जाऊ, म्हणजे जेणेकरून आपला प्रवास कमी करता येईल डिस्टन्स। त्याच्यामुळे आता इथे बोट लागेल आणि ही बोट बऱ्यापैकी मोठी असते। ह्याच्यातनं तुम्हाला तुमची बाईक असेल तर बाईक पण तुम्ही घेऊन जाऊ शकता ह्याच्यातनं। श्री क्षेत्र भालोद हे ठिकाण पुण्यापासून 660 किलोमीटर अंतरावर, मुंबईपासून 400 किलोमीटर अंतरावर, नाशिकपासून 300 किलोमीटर, गरुडेश्वरपासून 55 किलोमीटर आणि नारेश्वरपासून 75 किलोमीटर अंतरावर आहे। नर्मदा परिक्रमेमध्ये श्री दत्तप्रभूंची मंदिरे अगदी मोजकीच आहेत। जबलपूर, होशंगाबाद, गरुडेश्वर, राजघाट आणि भालोद यातील दक्षिण किनाऱ्यावर राजघाट आणि भालोद हीच दोन दत्त मंदिरे आहेत। आणि जसं बाईक चढवल्यात बाईक पण तुम्ही घेऊन जाऊ शकता। नर्मदे हर, नर्मदे हर। मित्रांनो, आता आपण बोटीतनं पूर्ण खाली उतरलो आहे, ही बोट लागलेली आपली पूर्ण उतरलो आहे आणि आपल्याला या मंदिरात जायचं आहे वरती। चला तर मग। भालोद येथील दत्तात्रयांच्या मूर्तीबद्दल विशेषतः सांगायची झाली तर 1400 शतकामधील ही मूर्ती आहे व ही मूर्ती अंधारात पहा किंवा उजेडात पोटावर तुम्हाला गोमुख दिसते। ही मूर्ती गुजरातच्या भालोद गावातील प्रतापे महाराजांच्या मंदिरात आहे। आश्रमासमोर नर्मदेचे विशाल पात्र, सुंदर स्वच्छ पाणी, मोरांचा सदैव आश्रमातला वावर हे मनाला भुरळ घातल्याशिवाय राहणार नाही। भालोद या ठिकाणी कन्यापूजना विधी केला जातो, तसेच नर्मदा मातेची ओटी भरली जाते। येथे हमखास नर्मदा परिक्रमार्थी भेटतात, त्यांच्यासाठी सदावर्त आणि राहण्याची व्यवस्था येथे आहे। श्री गुरुचरित्राच्या पारायणासाठी तुम्हाला इथे राहता येते। येथून नर्मदा नदीच्या विशाल पात्रातून होडीने श्री क्षेत्र नारेश्वरला जाता येते। नर्मदेच्या विशाल पात्राचे दर्शन आणि दोन्ही तीरावरील मंदिरे पाहण्याचा अनुभव अतिशय विलक्षण आहे। आपल्याबरोबर अनिल दीक्षित सर आहेत, तर ते याच्याबद्दलची माहिती सांगते की आता आपण जाणून घेऊया। नमस्कार। हे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे, फक्त एकमुखी दत्ताचं मंदिर याला म्हटलं जातं ॲक्च्युली, पण ह्या मूर्तीला 6 हात आहे, त्याच्यामुळे कुठेतरी शिवाचं आणि ब्रह्माचं रूप आदांतरी आहे। आणि एकमुखी दत्त म्हटलं तर साधारण महाराष्ट्रामध्ये मानभाव पंथ, मानभाव पंथाचे जे लोक आहेत म्हणजे जे चक्रधर स्वामींचे स्थापित पंथ आहे ते लोक एकमुखी दत्ताला मानतात। ही जी मूर्ती आहे ही 11व्या ते 12व्या शतकातली आहे, म्हणजे ह्या मूर्तीला साधारण 1100 ते 1200 वर्ष झालेली आहेत।
तर आता ही मूर्ती ह्या ठिकाणी आली कशी? तर दोन शक्यता आहेत की ह्या मूर्तीचं जे मंदिर आहे ते कुठेतरी नर्मदेच्या किनाऱ्यावर होतं, बरोबर, महापूर आला, मंदिर उद्ध्वस्त झालं आणि ही मूर्ती नर्मदेत चालली गेली. किंवा दुसरी शक्यता अशी की त्यावेळेला यवनांचे मुसलमानांचे वगैरे हल्ले व्हायचे, तर ज्यांच्या घरात किंवा ज्यांच्या मंदिरात ही मूर्ती असेल त्यांनी हा विचार केला की ह्या मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून त्यांनी ही मूर्ती व्यवस्थित गुंडाळून नर्मदेत सोडली. पण त्याच्यानंतर 600 ते 700 वर्षाचा काळ गेला आणि बडोद्याचे निरखे म्हणून फॅमिली होती, दत्त संप्रदायाचे, दत्ताचे निश्चिम भक्त महाराष्ट्र झाले पण राहिलं बडोद्याला. तर यांना कुठेतरी तो एक दृष्टांत व्हायचा की मी कुठेतरी पाण्यात आहे, मी कुठेतरी पाण्यात आहे. अच्छा. हां. तर त्यांना त्याचं ज्ञान नसल्यामुळे म्हणा किंवा एक अज्ञान याच्या ध्येय असल्यामुळे म्हणा त्यांना ते लक्षात यायचं नाही. पण बहुतेक परमेश्वराने त्यांना ती बुद्धी दिली की चल तू नर्मदा परिक्रमा कर. ते दोघेही नवरा बायको नर्मदा परिक्रमा करण्यासाठी बाहेर पडलेत. आणि नर्मदा परिक्रमा करत असताना मांडवगडच्या अलीकडे आंघोळ करत असताना त्यांना ही मूर्ती त्यांच्या पायाशी लागली. ती मूर्ती घेऊन घरी आलेत. त्यांच्या लक्षात आले की दत्ताची मूर्ती आहे. घरी आल्यानंतर त्यांनी एक आपल्या घरात एक छोटंसं मंदिर स्थापन केलं आणि ह्या मूर्तीची स्थापना केली. साधारण 200-225 वर्ष ही मूर्ती त्यांच्या घरात होती. पण कदाचित परमेश्वराची इच्छा असेल की त्यांना परत नर्मदेच्या किनाऱ्यावर यायचं होतं, तर त्यांच्या घरात त्यांची जी शेवटली फॅमिली मेंबर होती ती होती त्यांची नात. ओके. तिचं नाव होतं काशीबाई. या काशीबाईने वयाच्या 85 वर्षापर्यंत लग्न न करता ह्या मूर्तीचा सांभाळ केला. पण झालं काय की 85 वर्षाचं वय म्हटल्यानंतर हातपाय थकतात, तसं त्या काशीबाईचं झालं. मग काशीबाईने त्यावेळेला बडोद्यात डिक्लेअर केलं की जो कोणी ह्या मूर्तीचा सांभाळ वगैरे करेल तर काय जे असेल माझं ते मी त्याला सगळं देऊन टाकते. पण त्यावेळेला त्या परिस्थितीत बडोद्याला कोणी पुढे आलं नाही. तर मग परमेश्वराने तिला दृष्टांत दिला परत आणि सांगितलं अरे म्हणे तुझ्या घराकडनं मला जेवढी सेवा करायची होती तेवढी मी करून घेतली. तर आता जो कोणी नर्मदेच्या किनाऱ्यावरून तुझ्याकडे येईल मग तो येती असो, स्वामी असो, दंडेस्वामी असो, परिक्रमावासी असो, कुणी असो, त्याला तू ही मूर्ती देऊ द्यायची. तू त्यावेळेला ह्या मठाचे जे अधिपती आहेत त्यांचं नाव आहे शरदचंद्र प्रताप. शरदचंद्र प्रसाद मूळचे राहणारे अमरावतीचे. यांचा जन्म झालाय कारंजा म्हणजे दत्ताचं ठिकाण. यांचं शिक्षण झालंय BA शिक्षण झालं नागपूरमध्ये. पण नोकरीच्या निमित्ताने पहिली नोकरी सुरू झाली त्यांची देशदूतला संपादक म्हणून नाशिकला. तिथे काही काळ गेल्यानंतर ते तरुण भारतला पुण्यात गेले. ओके. काही काळ तिथून काही काळ गेल्यानंतर ते सोलापूरला गेले आणि सोलापूरला त्यांच्या हाताने तरुण भारत सुरू झाला. आणि तिथे असताना त्यांना ती उपरती झाली. ओके. की सगळे लोक नर्मदा परिक्रमा करतात मग आपण का नाही करायचे म्हणून ते साधारण 1889 नर्मदा परिक्रमा करण्यासाठी बाहेर पडले. आणि नर्मदा परिक्रमा करत असताना पहिली नर्मदा परिक्रमा झाली, दुसरी नर्मदा परिक्रमा झाली आणि मग त्यांच्या लक्षात आलं आपल्याला महाराष्ट्रात परत जायचंच नाही आहे. मग त्यांनी संन्यास घेतला. पण त्याच्याही आधी अशी एक गोष्ट होती की त्यांना एक दृष्टांत व्हायचा आणि त्या दृष्टांतात जी व्यक्ती दिसायची नागपूरला ती व्यक्ती होती टेंबेस्वामी. ते जेव्हा ते गरुडेश्वरला आले तेव्हा त्यांची ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. मग त्यांनी तो संन्यासच घेतला. गुरुडेश्वरचे टेंबेस्वामी म्हणजे वासुदेवानंद सरस्वती हे त्यांचे गुरु. मग ती ह्या भागात वास्तव्याला राहायला लागलेत. तर वास्तव्याला राहत असताना कधी ते नारेश्वरला राहायचे. नारेश्वर म्हणजे रंगावतात महाराजांचं की जे टेंबेस्वामींचे सगळ्यात मोठे शिष्य होते आणि हे त्यांचे गुरुबंधू. त्याचप्रमाणे गरुडेश्वरला राहायचे आणि अजून एक ठिकाण आहे जे इथे 6 किलोमीटरवर आहे त्याचं नाव आहे अरण्येश्वर. अरण्येश्वर. पण हे अरण्येश्वर काय की ज्याने यमाच्या पाठीशी लागून मृत्यूचं रहस्य जाणून घेतलं तो नचिकेत. त्या नचिकेताची ती तपोभूमी.
ते अरण्येश्वर. तर त्या ठिकाणी वास्तव्याला असताना ते काही दिवस ह्या गावात ये जा करायचे. ते एक दिवस अचानक त्यांच्या एका मित्राने त्यांना बडोद्याला ते घेऊन गेलेत आणि बडोद्याला नेल्यानंतर दुसऱ्या दिवशी नेमके ते ह्या मूर्तीच्या दर्शनाला गेले आणि त्यावेळेला तो पिरियड होता की ज्यावेळेला काशीबाईला परमेश्वराने दृष्टांत देऊन सांगितलं होतं की नर्मदेच्या किनाऱ्यावर जो कोणी येईल त्याला तू ही मूर्ती देऊ. काशीबाईंनी यांना दिली, महाराजांनाच दिली, महाराजांनी दिली, महाराजांनी दिली. पण त्यावेळेला संन्यासत्व म्हटल्यानंतर महाराज थोडे घाबरले. ते म्हणे बाबा मी मूर्तीची स्थापना करू शकतो किंवा नाही. मग त्यांनी रंगावदूत महाराजांना विचारलं तर रंगावदूत महाराज म्हणे अरे परमेश्वर स्वतः चालून येतोय, तू नाही कसा म्हणू शकतो. ठीक आहे म्हणे, मग तू एक काम कर म्हणे, मी नारेश्वरला आहे, नारेश्वर इथून समोर 6 किलोमीटरवर, तर तू समोर भालोदला चालला जा. मग भालोदला आल्यानंतर ते चौकशी केली त्यांनी कुणी जागा वगैरे दिली का बा मला, मला त्याच्या मूर्तीची स्थापना करायची. योग असा की त्यावेळेला ते जेव्हा ह्या ते ह्या गावात यायचे त्यावेळी इथं समोर कृष्ण मंदिर आहे, त्या कृष्ण मंदिराच्या वर राहायचे आहेत. ह्या घराची ही 4 भावांची हिस्ट्री आहे पूर्ण. ते 4 भावांनी ठरवलं की आम्ही देतो तुम्ही दत्ताच्या मंदिराची स्थापना करा. ते दत्त संप्रदायाचे निघालेत. मग 1995 ह्या मूर्तीला ते आणलं गेलं, तिची स्थापना वगैरे केली गेली आणि 1900 मंदिराला ह्या मंदिराची स्थापना झाली. आता दत्तमूर्ती, दत्तमूर्ती म्हणजे काय की 6 हात आहेत, उजव्या बाजूला गाय आहे, डाव्या बाजूला वेद म्हणजे कुत्रा बसलेला आहे, हातात मणिचक्र वगैरे सगळं आहे, बरोबर. पण ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असे की ही एकच पायसनात बनवलेली आहे, एकच शालिग्राममध्ये बनवलेली मूर्ती आणि असा शालिग्राम तुम्हाला नेपाळच्या गडंगे नदीत मिळतो. नेपाळच्या नदी, हा नेपाळची जी गडंगे नदी ही त्या नदीतच मिळतो. आणि महाराष्ट्राचं जर उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रात एकमेव शालिग्राममध्ये बनवली मूर्ती ती म्हणजे तुळजाभवानी. तुळजाभवानीची जी मूर्ती आहे ती शालिग्राममध्ये बनवलेली, एकाच शालिग्राममध्ये बनवलेली. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय ह्या मूर्तीचं की भारतात असलेली एकमेव मूर्ती असेल, म्हणजे माझ्या तरी अजूनपर्यंत कुठे पाहण्यात नाही की ह्या मूर्तीच्या छातीवर गोमुख आहे. गोमुख, बरोबर, एकमेव असलेली मूर्ती की जिच्या छातीवर गोमुख आहे. तर अशा रीतीने ह्या मूर्तीची स्थापना झाली. ह्या मूर्तीच्या छातीवर आपण नमस्कार करताना जे अष्टसिद्धीचा वापर करतो त्या अष्टसिद्धी दिव्याच्या रूपाने पायापासून ते डोक्यापर्यंत दाखवलेले. त्यावेळेला आपण हा औदुंबर लावला होता. अच्छा, ह्या औदुंबराला साधारण कालांतराने 6 वर्षानंतर, 6 वर्षानंतर याला किती वर्ष झाली असतील? आता याला म्हणजे 25-30 वर्ष झाले. त्यावेळेला एक 6-7 वर्षांनी काची कामटीपुराचे शंकराचार्य इथे अनुष्ठानाला आले. ते अनुष्ठान करत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सगळ्यांना बोलून सांगितलं, कारण तेवढी शक्ती फक्त त्याच तसल्याच लोकांजवळ, आपल्याजवळ नाही. त्यांनी सगळ्यांना बोलून सांगितलं अरे म्हणे बघा दत्त महाराजांच्या भेटीला गणपती महाराज पण येत आहेत म्हणे. तर त्यावेळेला गणेशजी यायला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर तो 7-7 वर्षांनी पूर्ण झाला. उजव्या बाजूला सोंड वळलेले, दोन्ही बाजूला डोळे, एका बाजूला दंत आला होता, तो दंत निखळला होता. कपाळपाटी आहे, दोघं बाजूला डोळे आहे. अशा रीतीने ह्या मंदिराची ही आख्यायिका आहे. आता ह्या गावाचं पूर्वीचं नाव आहे विष्णुपुरे. याला खूप मोठा धार्मिक इतिहास आहे. ह्या गावामध्ये 3 शिवाची मंदिरं आहेत, म्हणजे याला 3 तीर्थ असं म्हटलं जातं. आता शिवाची मंदिराची स्थापना कोणी केली? तर पहिली केली आहे रामाने. 14 वर्ष वनवास असताना त्यांनी ह्या ठिकाणी वास्तव्य होतं, त्यांनी शिवाची स्थापना केली. तर ह्या भागातले लोक त्याला रामनाथी शिवमंदिर म्हणून ओळखतात. दुसरी स्थापना केली ती अहिल्यादेवीचा उद्धार केल्यानंतर गौतम ऋषींनी. ती मंदिर ह्या गावात आहे, आज पण अस्तित्वात आहे. दोघं मंदिरं ती इथे वर आहेत. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ज्यांनी नर्मदेची पहिली परिक्रमा केली, नर्मदेची पहिली परिक्रमा करणारी व्यक्ती म्हणजे मार्कंडेय ऋषी. हां, 13 वर्ष 13 महिने 13 दिवस. बापरे, 13 वर्ष. हां, 13 वर्ष 13 महिने 13 दिवस. तर त्यांनी ती परिक्रमा केली असताना त्या ठिकाणी या ठिकाणी ते वास्तव्याला होते. या ठिकाणी त्यांनी रेवाखंड नावाच्या ग्रंथाला सुरुवात केली होती. तर तो रेवाखंड जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये ह्या गावाचा उल्लेख आहे, ह्या गावाचा पूर्ण इतिहास आहे. आणि ह्याच्या समोर कृष्ण मंदिर आहे, या कृष्ण मंदिराचा पण इतिहास आहे. तर त्यावेळेला त्यांनी शिवाची स्थापना केली, त्याचं नाव आहे मोक्षनाथ. ते इथून आपल्या ह्या घराच्या पाठीमागे मोक्षनाथ म्हणजे शिवाचं मंदिर आहे. ते अशा रीतीने ह्या गावाला धार्मिक इतिहास आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नर्मदेच्या सान्निध्यात राहतो. सान्निध्यात राहतो, बरोबर आहे.
आपल्याकडे तीन कार्यक्रम होतात, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एक तुमचं गुरु पौर्णिमा आणि दत्त जयंती, हे दोन कार्यक्रम आपण साजरे करतो. आणि तिसरा जो कार्यक्रम आहे जो एकदम सुंदर चांगल्या व्यवस्थेत असतो तो म्हणजे गावातले लोक साजरा करतात, त्याचं नाव आहे नर्मदा जयंती. 80 ते 90 मीटरची साडी बनवून तिला अर्पण केली जाते. खूप सुंदर कार्यक्रम असतो, पण हा कार्यक्रम पूर्ण नर्मदेच्या किनारे सगळीकडे बघायला मिळतो त्यावेळेला. तर अशा रीतीने हा आपला इतिहास आहे इथपर्यंतचा अवधूत चिंतन. धन्यवाद धन्यवाद, खूपच सुंदर, एकदम जबरदस्त माहिती सांगितली आहे. मूर्ती आता आपण परत बघूया. शरदचंद्र दत्तात्रय प्रताप आहे आणि मी मूळ तिथला अमरावतीचा आहे. अमरावती, ओके. आता इथून हे जे आहे ना आणि तिथे मणिनाग हा नर्मदा परिक्रमास वगैरे तिथे मुक्काम करतात, तिथे मग आपल्याकडे येतात. बरोबर. या बाजूला जे आहे हे समोर दिसतं ते मोठी कोरल म्हणून, हे जे लाल कलरचं दिसतं, लाल कलर मोठी कोरल, मोठी कोरल म्हणजे कुंतलपूर म्हणून मूळ नाव होतं, अपभ्रंशाने कोरल झालं. पण असं काही ठिकाणी माहिती मिळते की राजा चंद्रहासाची ती राजधानी होती. ओके. आणि कुंतीचंही काही दिवस वास्तव्य झाल्यामुळे ते कुंतलपूर म्हणून ओळखलं जात होतं सुरुवातीला, आणि अपभ्रंशाने ती कोरल झालं. तसं या भालूचं थोडंसं असं महत्त्व आहे की नर्मदा पुराणात मार्कंडे ऋषींनी सर्वप्रथम नर्मदा परिक्रमा केली आणि त्या ठिकाणी नर्मदा पुराण लिहिल्यानंतर या भालूचे मोक्षेश्वर तीर्थ, रामेश्वर तीर्थ आणि गौतमेश्वर असे तीन तीर्थाचा उल्लेख आहे. तर मोक्षेश्वरला स्वयंभू म्हणूनही तपश्चर्या केली म्हणतात. प्रभू रामचंद्र ज्यावेळेला अयोध्येला वापस परत निघाले होते त्यावेळेला या रामेश्वरला काही क्षण मुक्काम केले, विश्रांती घेतली आणि अहिल्या उद्धारानंतर गौतम ऋषी अहिल्येश्वरला अशा प्रकारे. आणि हाही या गावला 500 वर्षापूर्वीचा इतिहास, सिद्धराजा जयसिंहनी ही जागा ब्राह्मणांना दान दिली होती, त्यापासून इथे ब्राह्मणांची वस्ती स्थापन झाली. आणि या गावाचं मूळ नाव विष्णुपुरी होतं, विष्णुवंश हा भालोद ह्या अपभ्रंशाने झालेला आहे. 500 वर्षापूर्वी विष्णुपुरी, इथून 7 किलोमीटरवर अरण्येश्वर आहे, ज्या ठिकाणी नचिकेतानी तपश्चर्या केलेली जागा आहे. हो, नचिकेताची. इथे हे मेडिटेशनसाठी किंवा तुम्हाला इथे गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल त्यासाठी इथे बांधलेलं आहे यांनी. फारच सुंदर आहे. मला ना महाराज, मला काय वाटतंय माहिती आहे, सिरियसली मी इथे मेडिटेशनला यावं, मला फक्त संमती द्या तुम्ही. अगदी या, मी तुम्हाला बोलतो कधी. वा, हा चंद्रारखी दिसते. येस, परफेक्ट. भीमा चंद्रभागे. येस येस येस, एकदम चंद्रारखीची आकृती झाली. येस, मस्त मस्त मस्त, खूपच सुंदर आहे. मठाच्या गच्चीवरून खाली गेल्यावर एक आश्चर्यजनक घटना घडली. मठामध्ये अक्षरशः समोरनं मोर चालत आला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने आत आल्यावर सर्वप्रथम टेंबेस्वामी महाराजांचे दर्शन घेतले व प्रताप महाराजांनी त्या मोरास दाणे खायला दिले. या मोराचं महाराजांनी राजकुमार असे नाव ठेवले होते. अतिशय सुंदर, सुबक त्याचे रंग, त्याची चालायची पद्धत ही आपली डोळ्याचे पारणं फेडून टाकेल अशी होती.
आणि हा राजकुमार नित्यनेमाने दिवसातून 2 वेळा आश्रमामध्ये दर्शनास येतो. अशा मोरास बघताना असे वाटू लागते की देवाने आपल्याला 2 डोळे का दिले, कारण मोराचे सौंदर्य टिपण्यासाठी 2 डोळे अतिशय अपुरे पडतात. आता इथून आपल्याला आता परत चाललेलो आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर देवराणे नक्की सबस्क्राईब करा, लोकांना शेअर करा आणि दाखवा एवढे सुंदर सुंदर जागा आहेत. तर परत बोलूया आपण सगळे अवधूत चिंतन श्री गुरुदेव.